नमस्कार. आज आम्ही पुरणपोळी करची पळवूया. पुरणपोळी करच्याक चण्या डाळ जाय. ही 2 कप चण्या डाळ. चण्या डाळ बरीकन धुवून 2 तास उदकात भिजवून घेतला. ही 2 तास भिजयल्ल्यान बरी सॉफ्ट जाला. 1 कप डाळीक 3 कप उदक घालून कुकरात शिजवून घेवका. ही डाळ 2 कप आशिल्ल्यान हातूंत 6 कप ह्या कपा मेजरान 6 कप उदक घाला. गॅसा फ्लेम हाय दवरका आणि 2 ते 3 सिटिकान ही डाळ शिजवून घेवका. डाळ शिजली की पळोवया. डाळ समा शिजका. ती सम शिजिल ना जाल्यार पूर्ण समजायना. डाळ एकदम सॉफ्ट जाला. आता ह्या डाळीतल्यान पुराय उदक काढून घेवका. डाळीच उदक बी वेस्ट जायना हाची सार फण्ण घालचे जाता. डाळ शिजेल उदकाची सार करचुल्यार थोडीशी शिजेली डाळ सेपरेट काढून घेवका. ही डाळ वाटून त्या सारात घाल्यार साराक दाटसाण येता. डाळीतल्यान पुराय उदक वतपर्यंत आम्ही पीठ कालून घेऊया. पीठ कालूच्याक 1 कप मैदा पीठ आणि 1 कप गव्हा पीठ घेतला. मैदा पीठ नाक जाल्यार खाली गव्हा पिठान ना जाल्यार खाली मैदा पिठान सुद्धा हे पीठ कालूचे जाता. आता तू थोडेशे मीठ घालून घेऊया. थोडेशे हळदी पिठी घाल्या. दोन चमचे तेल घालका. आणि थोडे उदक घालून पीठ कालवून घेवका. हे पीठ खूप घट्ट जावचे ना आणि खूप सॉफ्ट बी जावचे ना, मीडियम उरका. आणि सगळं पीठ बरे मळण जाल की परत वयल्यान 1-2-3 चमचे तेल घालका आणि 1 मिनिट भर मळका. ताजेन पुरणपोळी लाटच्याक इजी जाता. पीठ बरे मळण जाला. आता अर्ध तास अशी धापून दवरया. पूर्ण रेडी करून घेऊया. पहिली गोड जरा पातळ करून घेऊया. 2 कप डाळीक 1.5 कप किसेल गोड घेतला. 2 कप गोड घेतला बी जाता. आणि सुमार 2 होड चमचे साखर घालका. साखर घालून झाल्या बी जाता. साखर घालल्यान पुरणपोळीक रूच बरी येता. गॅसा फ्लेम लो दवरनच हे गोड करकून घेवका, नाजाल्यार गोड करपूच चान्स उरता. गोड करगल की शिजेल डाळ घालका. आणि हे पुरे सुकून येतपर्यंत आळून घेवका. आळूच वेळार जात तितली डाळ मॅश करच्या ट्राय करका. ताजेन हे बेगी घट्ट जावन येता. डाळ आणि गोड समा घट जावन आयला. आत वयल्यान वेलचे पीठ घालया. आणि 1 मिनिट भर सगळे बऱ्याकन मिक्स करून गॅस बंद करून घेऊया.
हूर्ण समान निवून घेऊ का. हूर्ण समान निवला पण अजूनही थोडी तातूंत दाळ दिसते रसा, तश म्हणे एक पटी मिक्सरात वाटून घेऊया. हूर्ण एक पटी वाटून झाला. उरील हूर्ण बी अशीच मिक्सरात घालून एक पटी वाटून घेऊया. पुरणपोळीची हूर्ण रेडी झाला. हूर्णाची आमकां जाय आशिल्ली सायजाची गुळी करून घेऊ का. ही डाळ 2 व्हड कप आशिल्ले, म्हळ्यार सुमार पाव किलो आशिल्ले. ताजेन 17 गुळी जालात. आता पुरणपोळी लाटची पयली परत पीठ सुमार 2 मिनिट बरें मळून घेऊ का. पीठ बरें मळून घेतल्यार पुरणपोळी लाटच्याक बी इजी जाता आणि तातूंतल्यान हूर्ण बी भायर येना. सुमार हूर्णा इतली ताजी व्हड गुळी करून घेऊ का. गुळीक दोन्ही वाटेन पीठ लावून हातानच ते स्प्रेड करून घेऊ का. स्प्रेड करताना मदींच दाट दवरका आणि सायडांच्यान पातळ करून घेऊ का. हातूंत हूर्ण भरया. हूर्ण भितर भरून एक्स्ट्रा आशिल्लें पीठ काढून घेऊ का आणि हे गुळी समा बंद करून घेऊ का. आणि हाजी नाजूक हातान पुरणपोळी लाटून घेऊ का. लाटताना मदींच जास्त प्रेशर घालचे ना, सायडांच्यान प्रेशर घालते वचका. पुरणपोळीची देग पातळ उरका, नाजाल्यार भाजिल्या नंतर ते घट्टी पीठ अशी लागता. तवो मीडियम फ्लेमारच हुन करून घेऊ का. एकदम गरम करून दवरचे ना. पुरणपोळी भाजताना स्टार्टिंगाक गॅसा फ्लेम लोच दवरका. वयल्यान जरा गुळी गुळी येवचे लागली की ती परतून घेऊ का. एक पटी परतिल्यानंतर गॅसा फ्लेम हाय केला जाता. परतिल्यानंतर वयल्यान तूप घाल का. आणि अशीच दोन्ही वाटेन तूप लावून जरा तांबडी जातपर्यंत पुरणपोळी भाजून घेऊ का. प्रत्येक पुरणपोळीमध्ये एक टिश्यू पेपर दवरून घेतल्यार पुरणपोळी एकमेकाक चिकटनात आणि सर्व करच्या बी इजी जाता. आमगेल पुरणपोळी रेडी जालात. तुम्ही बी ही पुरणपोळी घरात ट्राय करा.
कशें लागलें म्हणून कमेंट करून कळया. आमगेलो व्हिडिओ आवडल्यार लायक शेअर करा आणि आमगे टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.